केंद्र शासनाने अमृत योजनेतून हद्दवाढ भागासाठी मंजूर केलेल्या 174 कोटींच्या भुयारी गटार योजनेचं टेंडर मुंबईच्या दास ऑफशोअरला देण्याचा निर्णय शनिवारी महापालिकेच्या सभेत बहुमताने घेण्यात आला. तसंच उड्डाणपुलाच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली. मात्र ड्रेनेजच्या प्रस्तावावर 3 तास वादळी परंतु वायफळ चर्चा झाली. महापौर शोभा बनशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली 31 मार्च रोजी तहकूब झालेली सभा शनिवारी घेण्यात आली. सभागृह नेते संजय कोळी यांनी प्रशासनाकडून आलेला अमृत अभियानातून मंजूर झालेल्या ड्रेनेज योजनेचा 174 कोटींचा ठेका नवी मुंबईच्या दास ऑफशोअर कंपनीला देण्याचा प्रस्ताव मांडला. उपसूचनेत राजकुमार हंचाटे यांनी सांगितलं की योजनेबाबत अंदाजपत्रकात कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. योजना राबवण्यासाठी मलनिःसारणाची जागा ताब्यात नाही. बऱ्याच विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतलेलं नाही. हा ठेका मंजूर करण्याचा स्थायी सभेचा अधिकार आहे. सभापती निवडीचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना घाईगडबडीनं चुकीचा प्रस्ताव दिला. तसंच हा प्रस्ताव सभेनं मंजूर करावा म्हणून नगरविकास विभागाच्या सहसचिवांनी दबाव आणण्यासाठी पत्र पाठवलं हे संयुक्तिक नाही असा विरोध केला. दिनांक 14-18 टिप्पणीने आलेल्या प्रकरणाचे अवलोकन केले. सदर कामाकरता केंद्र शासन 50% अधिक राज्य शासन 25%, मनपा इतका असा आकृतीपत्र निश्चित असताना मनपा इतक्याच्या तरतुदीबाबतचा मुख्य लेखापाल कार्याचा बजेट अभिप्राय कागदपत्र दिसून येतो. सदर योजनेचा कालावधी 2 वर्षाचा आहे. या योजनेअंतर्गत काढण्यात येणाऱ्या ड्रेनेजच्या जागा मालकीत असणारी चेकलिस्ट प्रकरणी समाविष्ट नाही. सदर प्रकल्पातील रेल्वे मार्ग ओलांडण्यासाठी व अनुभवीसाठी आवश्यक ना हरकत प्रमाणपत्र प्रकल्पात कार्याधीश घेण्यापूर्वी मिळण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच देसाई नगर येथे एसटीपी करता लागणारी खासगी जागा मालक आणि म्हाडाकडून मनपाच्या ताब्यात अद्याप आलेली नाही. सदर योजनेसाठी मान्य शासनाकडून दिलेल्या दिनांक 25/9/17 प्रशासकीय मान्यतेने मुद्दा क्रमांक 4.6 नुसार 45 दिवसात कार्याधीश देणे अपेक्षित असताना तसे झालेले दिसून येत नाही. या प्रस्तावावर किसन जाधव म्हणाले की चुकीची निविदा प्रक्रिया राबवली. लेखापरीक्षकांनी नोंदवलेले आक्षेप विचारात घेतले नाहीत. आनंद चंदनशिवे आणि महेश कोठे यांनी सांगितलं की स्थायी समिती अस्तित्वात असताना विषय पत्रिका न काढता थेट सभेकडे हा प्रस्ताव पाठवला. याद्वारे स्थायी समितीचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोपही त्यांनी केला. बाकीचे दोन्ही टेंडर जर बघितले L2 आणि L3 हे 9% आणि जवळजवळ 12.5% अभाव आहे. मला फक्त जर टेक्निकली हे जर सांगितलं गेलं आजच्या DSR एक्ट प्रमाणे हे टेंडर बिलो आहे का अभाव आहे जनता साक्षीला आहे. विकासाच्या कामाला कोणाला विरोध नाही. लोकांच्या पैशामधून कर रूपातून तयार झालेला फंड असू द्या. ती शासनाकडे या ठिकाणी पैसे मिळतात ना. ती लोकांनी टॅक्स भरलेले पैसे असतात. कुणाच्या घरातले नाही ते पैसे. कुणाच्या घरातले नसतात. या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेले पैशामध्ये कर रूपातून या शहराचा विकास होत असतो. कुणाच्या प्रॉपर्टी समजत असेल, कोण मानक समजत असेल, त्यांनी समजून घ्यायला असं मात्र समजून घेतलं पाहिजे. नैतिक अधिकार आहे. नगर क्षेत्र होते, कोण मिळवते बापूर साहेब. चेतन नरोटे म्हणाले की जुळे सोलापूर योजनेचं काम 5 वर्षांपासून रेंगाळलं आहे. दास ऑफशोअरनं अद्याप 5 कोटींचं काम केलेलं नाही. पुन्हा त्याच कंपनीला ठेका देण्याचा का घाट घातला जात आहे असा जाब त्यांनी विचारला. साताऱ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, बारशीमध्ये, सोलापूरमध्ये जवळजवळ मी आता सगळी माहिती घेतली. जाधवबद्दल सगळी नगर सचिव विभागाचं नगर सचिव विभागाने का आपल्याला पत्र द्यावं, कोण कळवलं त्यांना नगर सचिवला का निर्णय आम्हाला द्यायला पाहिजे. अहो तुम्ही आम्हाला सांगा म्हणजे तुमचा ऐकतो. आमचा मागचा अनुभव काय सर, आमचा मागचा अनुभव 2012 स्कीम अजून देखील पूर्ण झालेला आहे. अहो आमचं मी ऐकून घ्या आमची मनस्थिती. या सभागृहामध्ये सगळ्या नगरसेवक नवीन आहेत, त्यांना माहीत नाही. 2012 माननीय शिंदे साहेबांच्या
ही योजना आज जागा आहे, मंजूर आहे का विचारा बघू, झालंय का विचारा अहो साहेब, तुम्ही सांगा कशासाठी एवढा रस आहे अहो, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, कुणाचा ऐकून चाललंय? त्यावर सभागृह नेते कोळी, प्रभाकर जामगुंडे यांनी कायदेशीर अडचणी सांगण्याचा प्रयत्न केला, यावेळी खडाजंगी झाली. शेवटी आयुक्त डॉक्टर ढाकणे यांनी सर्वांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यानंतर 3 तासांच्या चर्चेअंती महापौर बनशेट्टी यांनी हा प्रस्ताव बहुमतानं मंजूर झाल्याचं घोषित केलं. सभेमध्ये शहरातील होर्डिंगच्या धोरणाचे आयुक्तांना अधिकार, जलतरण तलावात डायव्हिंग स्प्रिंग बोर्ड बसवण्याचा खर्च, फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करून ओळखपत्र देण्याचा ठेका ओयासिस संस्थेला देणं, जुळे सोलापूर पोलीस चौकीला पाण्याच्या टाकीजवळील 2 खोल्या विनामोबदला वापरण्यास देणं आदी प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. उड्डाणपुलाभोवती DP रस्ता करताना रुंदीत वाढ होत असल्यानं अनेकांच्या मिळकतींना बाधा येत आहे. याबाबत आलेल्या हरकतींमध्ये नागरिकांचा विरोध दिसून येत आहे. उड्डाणपुलाचा खर्च राष्ट्रीय महामार्ग करणार असल्यानं प्रस्तावाला मंजुरी देण्याचा विषय चर्चेला आल्यानंतर उपसूचनेत हंचाटे यांनी विरोध केला. बांधकाम खात्यानं चुकीचा आराखडा केला आहे, बाजूचा DP रस्ता रद्द करावा अशी मागणी विरोधकांनी केली. कामिनी आडम यांनी बाह्यवळण रस्ते मंजूर झाल्यानं उड्डाणपुलाची गरज नाही असं सांगितलं. झोपडपट्टीतील गरिबांना बेघर करू नका असा विरोध त्यांनी केला. चर्चेअंती बहुमतानं उड्डाणपुलाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे किसन जाधव यांनी उपस्थित केलेल्या 5 प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यानं असमाधानी असल्याचं मत व्यक्त केलं. निविदेतील अनियमिततेबाबत न्यायालयात जाणार असल्याचं किसन जाधव म्हणाले. सोलापूर शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कटिबद्ध आहे. सोलापूर शहराचा विकास हा चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीनं व्हावं ही अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि विकासासाठी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महानगरपालिकेमध्ये महापौर असतील, सभागृह नेते असतील यांना सर्वांना नेहमी सांगितलेलं, आपण सत्ताधारी आहात, विकासाची भूमिका असेल निश्चितपणानं, विकासाच्या भूमिकेसाठी आम्ही महापौरांसोबत सत्ताधाऱ्यांसोबत सोलापूरच्या सर्वांगीण विकासासोबत विकासासाठी राहणार आहोत. परंतु अशा पद्धतीनं चुकीचा विषय, ज्या विषयामध्ये 175 कोटीच्या भुयारी योजनेमध्ये या निविदेमध्ये संशयास्पद अनियमितता व गैरव्यवहार झाल्याची हे प्रकरण आज सभागृहामध्ये चर्चेला येत असताना राष्ट्रवादीचा एक सदस्य गटनेता या नात्याने भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्ताधारी पक्षाच्या वतीनं त्यांच्या बहुमताच्या जोरावर हा प्रश्न त्यांनी सभागृहामध्ये आमचा आवाज दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला.